भगवंताचं नाम कधी सोडू नये. जगामध्ये सर्वस्वी खरं असं अस्तित्व एकच असलं पाहिजे. त्यालाच आपण भगवंत असं म्हणतो. भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे मनुष्याचा विचार त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मानवी विचार हा शब्दमय आहे, म्हणून विचाराच्या भूमिकेवर उभं राहून भगवंताची कल्पना करायला शब्द हेच साधन आहे. याला नाम असं संत म्हणतात. ज्या अंतःकरणामध्ये नाम आहे, म्हणजे ज्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल प्रेम, आस्तिक्य बुद्धी, भाव, श्रद्धा आहे, तिथे भगवंत विशेष प्रकट झालेला दिसून येतो. भगवंताबद्दल आस्तिक्य बुद्धी असणं म्हणजे स्वतःबद्दल नास्तिक्य बुद्धी असणं होय. एका म्यानात ज्याप्रमाणे दोन तलवारी राहू शकत नाहीत, त्याप्रमाणे भगवंत आणि अहंपणा एका अंतःकरणात राहू शकत नाहीत. संत हे भगवंताशी एकरूपच झालेले असतात. भगवंताचं नाम घेणं म्हणजे आपल्या कर्तेपणाचा अभिमान कमी करणं होय. नामाचं प्रेम लागलं म्हणजे कर्तेपणाचा अभिमान कमी होतो. कर्तेपणा भगवंताकडे सोपवल्यावर आपली स्वतःची इच्छा राहतच नाही. जिथे इच्छा नाही, तिथे यशापयशाचं महत्त्व उरत नाही. कधी सुख तर कधी दुःख, कधी यश तर कधी अपयश, हा प्रपंचाचा धर्मच आहे हे ओळखून आपल्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व घटना त्याच्या इच्छेने आणि सत्तेने घडून येतात, अशी जाणीव ज्याच्या अंतःकरणात उमटली, त्याला भगवंताचं अस्तित्व खरं समजलं. मी खरा नसून तोच खरा आहे हे सांगण्यासाठी जिथे मीच उरत नाही, ती खरी पूर्णावस्था होय. तिथे मी त्याला जाणतो हे देखील संभवत नाही. संत ओळखू यायला आणि त्यांची भेट घडायला भगवंताचं नामच घेत राहणं आवश्यक आहे. नाम घेत असताना सदाचरण कधी सोडू नये. नीतीच्या मर्यादा कधी ओलांडू नयेत. निराश कधी बनू नये. देहाला उगीच कष्ट होऊ नये. पण काही झालं तरी भगवंताचं नाम कधी सोडू नये. कर्तव्याचं फळ प्रारब्धाधीन असल्याने जे फळ मिळेल त्यात समाधान मानावं. किंबहुना भगवंताच्या सत्तेनं सर्व सूत्र हलतात, म्हणून प्रारब्ध देखील त्याच्या नजरेखाली काम करतं. नाम घेणं म्हणजे सर्वस्व देणंच होय. मोठा अधिकारी आपल्या सहीचा शिक्का करतो. तो ज्याच्या हातामध्ये असतो तो मनुष्य त्या शिक्क्याने साहेबा इतकंच काम करवून घेऊ शकतो. हे जसं व्यवहारामध्ये आहे, अगदी तसंच भगवंताच्या बाबतीतही आहे. जे काम प्रत्यक्ष भगवंत करतो, तेच काम त्याचं नाम करत असतं. श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.